ಮಂದಹಾಸದಿಂದ ಸಕಲ ಜಗವ ಬೆಳಗುವ ಚಂದ್ರನು
ವೈಫೈ ಇದು ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ತೀಯಾ ಇದು ಹಾಕೊಳ್ತೀಯಾ ಯಾವ್ದು ಆಯ್ತಾ ಒಬ್ಬರು ಭಾಷಣ ಆಗಿತ್ತಾ ಬರ್ಲ ಅವ್ರು ಬರ 6 ಗಂಟೆ ಅವರು ನಮಸ್ಕಾರ ಇಯರ್ಫೋನ್ ಇದೆ ಇಯರ್ಫೋನ್ ಇಲ್ಲ ಈಗೆಲ್ಲ ಬ್ಲೂಟೂತ್ ಫೋನ್ ನೋಡೋದು ಇಯರ್ಫೋನ್ ಕಷ್ಟ ನಾನು ಬಿಟ್ಟಾಗಿ ಬಂದಿಲ್ಲ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ ಹಾಂ ಗಾಡಿ ಡ್ಯೂರೇಷನ್ ಇಲ್ಲ ಅದಂತೆ ಡ್ಯೂರೇಷನ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಮತ್ತೆ ಅದೇ ಇಯರ್ಫೋನ್ ಕೊಟ್ಟಂದ್ರೆ ಬ್ಲೂಟೂತ್ ಇಯರ್ಫೋನ್ ಕೊಡೋದು ಒಂದ್ಸಲ ಸೌಂಡ್ ಒಂದು ಚೆಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದು ಹೆಡ್ಫೋನ್ ಹಾಕಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಗೊತ್ತಾಗೋದು
ರಿಂಗ್ ಆಗ್ತಿರ್ತದೆ ಅಲ್ಲ ಹೆಡ್ಫೋನ್ ಹಾಕಿದ್ರು ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ गायकवाड बोनासाठी डॉली आसन अर्बस का आणि थोड्या वेळ भितर स्वामी हांगा विराजमान जाताची व्हॉलंटियर्स कोण ಗೊತ್ತಾಗ್ತದೆ आणि तांकां बसोवची व्यवस्था करा कोण राबील आसाची तांकां बसोवची व्यवस्था करा ಸೈಡ್ ಬರ್ತದೆ ನೋಡಿ श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की उठलो उठून राबा स्वाम्यान बसना पुढे तांणी आसनार बसका श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्री गोकर्ण मठ संस्थान की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज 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 श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज कुठला आसन अर्बसून देऊ का कोणे मध्ये रक्षणा जय कोण स्वामी गुरु महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज श्री संस्थान गोकर्ण पर्तगाली देवतमठाधीश की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की श्री गोकर्ण मठ संस्थान की
वेङ्कटनाथपादजनिता गंगा जगत्पावनी यस्यापाङ्गनिरीक्षणं विधिभवेन्द्रार्कादि सर्वेष्टदम् यन्नामं स्मरणं महागहरणं स्वर्गं च मोक्षप्रदं यत्पादाम्बुजयुग्मसेवनरतो ब्रह्मादिभिः पूज्यते अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम् श्रीमद् रामाङ्घ्रिनिष्ठ सकलगुणगणं द्वारकानाथजातं पूर्णप्रज्ञानुगन्तं निजकुशलमतिं धर्मतन्त्रप्रवीणं विद्याधीशादिनम्यं सुचरितचरितं माध्वशास्त्रेषु मग्नं वन्दे विद्याधिराजं मुनिकुलतिलकं कर्तगाळीयतीशं श्रीविद्याधिराजतीर्थगुरुभ्यो नमः श्रीविद्याधीशतीर्थगुरुभ्यो नमः हरिः ओम् स्थानिकदेव श्री मुख्य प्राणांतर्गत श्री लक्ष्मी ವೆಂಕಟೇಶಾಕ ನಮನ್ ಕೋರ್ನು ದಿವ್ಯ ಉಪಸ್ಥಿತಿ ತಸಲೆ आमगेल स्वामी श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वाम्यालागी अनुमती घेऊन उपस्थित सर्व वडील मनुष्यांक वंदन करून आम्ही कार्यक्रम प्रारंभ करूया. गौड सारस्वत ब्राह्मण समाज अनेक शतमानाच्यान हरिले गुरुले सेव करत अशील तसल एक समाज. हे समाजाचे इष्टदेव लक्ष्मी वेंकटेश शरावती नईचे सुंदर रमणीय परिसरांतू विराजमान झालेल तसले देवस्थान हे बेरोळ्ळीचे श्री मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी वेंकटेश देवस्थान. जागृत स्थान झालेले हे देवस्थान हांगचे लागीचे अनेक ग्रामांक इष्टदेवालय स्थान घेतील असा. असल हे देवस्थानाक परमप्रिय गुरुवर्याले आगमन आजी झालेल असा. संस्थानाचे पीठाधिपती झालेल नंतर स्वाम्याले प्रथम वास्तव्य महोत्सव अंग चलता असा. परमपूजनीय स्वाम्याले आणि देवाले आशीर्वादान बेरोळ्ळीचे महाजनाक उत्तम रीतीन जावो म्हणून देवाले मागून घेऊया. वंपुरा सागरोत्पन्न विष्णुना विहृतक करे नमित सर्व देवेश्च पांचजन्य नमोस्तुते. परमात्मा आयुधांतू एक जाईल तसले शंको मंगळवाद्य म्हणून घेता. शंखवाद्य कोरून कार्यक्रम प्रारंभ करका म्हणून श्री वसंत भट आणि श्री अजय भट हांगे लागी विनंती करता. शंखनाद केलेल तसले वसंत भटमाम आणि अजय भटमामांक धन्यवाद. सर्वस्य चाहं रजिसन्निविष्टो मत्तस्मृतिज्ञानमपोहनञ्च वेदैश्च सर्वे अहमेव वेद्यो वेदांतकृत वेदविदेव चाहं. म्हणल्या म्हणकी सर्व वेदाचे प्रति अक्षराचे मुख्यार्थ प्रतिपाद्यो आमगेल परमात्मा. त्रयोर्था सर्व वेदेषु म्हणून आचार्यानं सांगितलं असा. अशी खंचे एक वेदाचे सूक्त वैरी पळीत असताना इंद्र श्रेष्ठ अग्निश्रेष्ठ म्हणून दिसल्यावर वरकीची मुख्यार्थानं ते परमात्माले गुणचिंतनाची असल वेदाचे घोषमूलक परमात्मा चिंतन करच्याक सहाय करका म्हणून वेदमूर्ती मुकुंद भटमाम आणि संगडिगानिकी प्रार्थना करता. हरि ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्ट्वांसस्तनूभिर्यशेम देवहि तञ्जदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. ॐ शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं योर्नो देव्यभयन्नोऽस्तु.
शिवादिश प्रदिश उद्दिशो न आपो विद्युत परिपान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः ॐ वेदघोष केलेले तसले वेदमूर्ती मुकुंद भटमाम आणि संगडिकांक धन्यवाद जमिले सर्वांक अतिथी अभ्यागतांक प्रियवचनान स्वागत करते आमगेल आद्य कर्तव्य हांगा विराजमान जाल्ले परमपूज्य स्वाम्यांक स्वागत करून तांगेल आशीर्वाद आणि कृपा दृष्टी सर्व महाजनावैर उरा म्हणून प्रार्थना करता म्हणून श्री राजेंद्र प्रभू हांगे लागी विनंती करता ग्रामदेव श्री लक्ष्मी देवाक नमस्कार करतो श्री संस्थान गोकर्ण पथकाली जीवोत्तम मठाचे श्री रामदेव वीर विठ्ठल देवाक श्री साष्टांग नमस्कार करताचे परमपूज्य श्रीमद विद्याधिष्ठित स्वामीजी चरणाविनांत श्रद्धा भक्तीपूर्वक प्रणाम अर्पण करता आयज दिवसो बेरोळी आणि लागींचे सर्व गांवचे लोकांक एक संभ्रमाचो आणि संतोषाचो दिवस आसा 43 वर्ष मागची परमपूज्य श्रीमद विद्याधीराज श्रीपाद वडेर स्वामीजी दिव्य कमलान पुनर्प्रतिष्ठापन जालेले श्री लक्ष्मी वेंकटेश देवाक बेरोळी गांव हमनावरचो लोकांचो इतले नाही देश विदेशांचो भजक भक्त चलताच म्हणून सांगचे अभिमान जाता परमपूज्य गौरवपूर्वक दवरलेल्या विनंती मान्य करून डिसेंबर 25 ते 31 वरकी दिव्य वास्तव्य अनुग्रह करून आज तांगेलें आगमन जालें तांकां आमी सर्व गौरवपूर्वक स्वागत करता फाल्याचलचे कार्यक्रमाबद्दल सभिकांक एक माहिती दिवका म्हणून वेदमूर्ती नारायण भट मामा हांगे लागी विनंती करता
तशीच संस्थान कर्तगाळी मठाचो आराध्य दैव रामदेव बीरविठ्ठलाक परमपूज्य स्वाम्यांक नमस्कार करून फाल्या दिवसां भितर आमगे खंयचे कार्यक्रम चलते आसाचे खंयचे वेळार पण एक पूर्ती बी बाबा तुमकां सांगता आसा फाल्यां सकाळी 6:30 गंटेर सुप्रभात सेवा 8:30 धरून 12 गंटे पर्यंत पवमान पारायण महाविष्णूचे हवनाचे पूर्व तयारीक पवमान पारायण सकाळी 9 गंटे धरून 1 गंटेपर्यंत तत्तमुद्रा धारण तदनंतर 9:30 धरून रामनाम जप प्रारंभ जाता 1:30 स्वाम्याल देवाली महापूज प्रारंभ जाता तशी संजेरी 4 गंटे धरून 7 गंटेपर्यंत रामनाम जप आसा हे सर्व कार्याक तुम्ही सोमायात्यार येऊन घेऊन सुप्रभात आदी सर्व सेवे मित्र सहभागी कमळ समोर सर्वांना एक विनंती करून घेता धन्यवाद. आज आमगेले मस्त जन जमील असायचे ताजे खातीर परां दिवसाच्यो अवेरां दिवसा कार्यक्रमात बरकाचे एक रूपरेषा सांगच्या प्रयत्न करता हांव आनी फाल्यां तत्तमुद्रा धारण एकादशी निमित्तान करता परां द्वादशी ते दिवसा भितर त्रयोदशी चतुर्दशी अशी 27, 28, 29, 30 हे इतने दिवसां भितर भायल्यान कोण येवचे शक्यता आनी महासंतर्पण सेवा संतर्पण सेवा हे 3 दिवसां भितर तांणी मुक्तून घेवपाची ते म्हळ्यार आमगेले 29 तारीखेक महाविष्णू यागाचे पूर्णाहुती आशिल्ले वयल्यान हे सर्व संपूर्ण सेवा ते एक दिवस करचे कश्ट जावचे खरो ताजी गोष्ट करता गेलो परां दिवसा 27 आमगेले द्वादशी दिवसाक महासंतर्पण सेवा करतले संतर्पण सेवा करतले ते दिवस जास्तीत जास्त सहभाग घेवका 28 तारीखेक ते दिवस आमगेलो देवालयाक सुवर्णपीठ समर्पण देवा जावचे आसा आमगेले बहुवर्षाचे एक स्वप्न ते दिवस ते ताजे उद्घाटन जावचे आसा देवाक ताजेर बसून पीळ तसले पूजन पळोवंक तसले अवकाश आसा हे सर्वांनी ते दिवस घेवन वनभोजन जावन रात्री तेप्पोत्सव आसा हेर दिवसा पुनरपी उत्सव आसा ते हे 3 दिवसां भितर महासंतर्पणे भितर भाग घेतले अंत घेवचे आनी लास्ट दिवसां भितर 29 तारीखेक महाविष्णू यागान महाविष्णू याग आसा सत्पूर्णांक जावन 30 तारीखेक आमगे सुवर्णपीठेक 4 होड पर्यंत म्हळ्यार कांय रुपये दिवन आनी सुवर्ण दिवन गेलो महादानी केलं सर्वांचे आणि ते दिवसाक आम्ही महासभा कार्यक्रम वर्गाचे हेच विधी कर्तव्य घेतला सर्वांनी चूक नाशे सर्व कार्यक्रमा भितर सहभाग घेवंक आमगेली एक विनंती म्हळ्यार कोण महासंतर्पण सेवा करतलो आसा काय आणि सर्वांनी 27, 28, 29, 30, 27, 28, 29, 30 हे 4 दिवसां भितर सहभाग घेवन गेलो तुमगेलो सेवा हरिगुरू सेवा करचे अवकाश घेतला तुम्ही तुम सर्वांक धन्यवाद. अनंत भटनाम आणि राजेंद्र प्रभू हांका धन्यवाद. अनुव्याख्यानांचो श्रीमदाचार्य सांगताची उपदेशो ब्रह्मणस्तम सर्वेषाम एव मुक्तये म्हळ्यार जीवाक मोक्ष मेळका म्हळ्यार ब्रह्मानुपदेश करूका ब्रह्मालेगी उपदेश घेवच्याक आमके योग्यते येवका म्हळ्यार आमगेल स्वरूपोद्धारक गुरुवर्याल उपदेश आमक जावोका आमगेल स्वरूपोद्धारक गुरुवरी जल तसले श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वाम्यान तांगेले शिष्यवर्ग जल तसले आमका उद्देश करून अनुग्रह संदेश आणि आशीर्वचन दिवका म्हणून स्वाम्या चरणांचो प्रार्थना करता.
मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानन्दतीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम. बेरोळ्ळि श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानांतू पीठाधिपती जाल्यानंतर तेनेशीची शिष्य स्वीकार जाल्यानंतर हे आमगेले प्रप्रथम जावन आम्ही बेरोळ्ळि पेंटेकना बेरोळ्ळि गांवांक आम्ही येता आसाची इतले एक हर्ष आसकी म्हळ्यार की गांवांतू ಕೆಲವು ಸಂಖ್ಯಾ 15 की 18 घर आशिल्ले तसले हे एक गांवांतू उमेद कितला आसा म्हणून गे न्हू तुम्ही दाखोवन दिले तुमगेले शोभायात्रेंतू स्वामी महाराज की 1-1.5 तास पर्यंत स्वामीक शोभायात्रा केले तसले एक तुमगेले एक प्रयत्नाक तुमगेले एक भक्तीक आम्ही मस्त मेचवले आणि ह्या संदर्भात आम्ही ताचे बद्दल संतोष अभिव्यक्त करताची तेनेशीची हांगा बेरोळ्ळि मुक्काम जावचे लागी 1-1.5 वर्ष जाले. आम्ही होन्नावर मुक्कामांत आसतना वैकेची प्रार्थना दवरले. आम्ही कुमटा मुक्कामांत आशिल्ल्यान वैकेची ते भांगराची आनी उठूची कशी जाल्ली आसा ताजी उठूची दाखोवन घेवन हें केलें. आमी सांगलें आमी मूर्त दिता तुमी कराची म्हूण, किंतु खंयचे रितीर वैकेची जो पर्यंत स्वामी समर्पण करनाची तो पर्यंत आम्ही ते कार्यरत ना देवा वपसेनाची म्हणून त्यांनी हे केले. स्वामीने येऊन देवा वपसू का म्हणून त्यांनी त्या रितीर एक भावन त्यांनी दवर घेतले. म्हळ्यार स्वामीन हांगा येऊ का आणि स्वामीन वपसून देऊ का. सो अशी जाऊन गेली थोडे विळंब जावन आत्ताची मार्गशीर्ष मासांतू आईच्या दिवसाक आम्ही हांगा घेऊन पाविल आसाचे आणि वनभोजनाचे सुसंदर्भारीची देवाक रजत पीठ प्रभावळी तशीची सुवर्ण पीठ आणि रजत प्रभावळी देवाक समर्पण जावत असेल एक योगो आईल असा. देवाल बद्दल आम्ही कशी चल कामळ बद्दल सांगता जाल्यार केन्नाही आम्ही लौकिक जावनूची एक व्यक्तीक कशी आम्ही हे करताची तशीच आम्ही देवाला एक वैक्य करचे जाता. अशी कसने एक्स्ट्रा नवीन फॉर्म्युला आणि कसं नाही म्हणून ना. आता आमके एक कळलं बा हाक कसन आवडता हाक कसन जाव का. एक औसुक खबर असा की मागेल चरडाक कसन जाव का. एक चरडाकही गोत असा की औसुलेक हांव कशी हांव कसन सांगल्यार ती म्हाका काडसून दिता. सो हे एक ते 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 औस बापसूक व्यवहार की ना बापसूलेक की ना जाल्यार तुमगेले दोस्तालेक की हे तुमकां गोत असा. त्या दोस्ताक हांव हे करका दिले कन्विन्स करका दिले हांव कसन हे केल्यार तो कन्विन्स जाता. सो तशीची एक व्यक्तीला अपेक्षा पळोवंक गेनूची आम्ही तागेले व्यवहार करताचे. केन्नाही पळया कसं तरी मारे तागेले वचका म्हणून कशी वचका तो मारे टायमा मस्त किंमत दिता. सो तो टायमा किंमत दिताना तुम्ही लेट वच ना. ऍक्च्युअली तुम्ही लेट वचचे उठूकडे, किंतु तो टायमा किंमत दिता. हांव लेट गेलो म्हळ्यार तो खूप करून घेता म्हळ्यार कितें तागेले व्यवहार करताना तागेले समयाची 8 घंटे आपल्याला 8 घंटे वचचे. बाकी कडे खंय आपल्याला 8 गेले 9 गेल्यार जाता प्रॉब्लेम ना. तो तसले व्यवहार कर. बट तागेले पैसे व्यवहार करताना जागृत दवरून घेवका. तो एक नया पैसे लॅक दवरून घेता. सो तागेले की टायमाचे हे उरना जाल्यार पैसे व्यवहार करताना तो वैके लॅक भरून घेता हो वैके लॅक भरून घेता. कित्याक म्हणून तो पैसे पक्का मारया एक नया पैसे विचारतो तो म्हणून. सो तागेले व्यवहार करताना विंगडणं म्हणून हागेले व्यवहार करताना विंगडणं म्हणून. सो एक लोकांले व्यवहार करताना तागेले गुण तागेले पळोवंक घेवन तुम्ही करताचे. किंतु आता देवाले करताना कशी करचे. देवाल गुण अंतू नित्य तंतु कसनेची एक रीती लोप दोष मळ कसनेही ना. उट्ट लोकांक समान खंयचेही मनुष्य स्वाम्याक की वैदिकांक की उट्टूची समान. किंतु तो कसन अपेक्ष करता. आता कशी हो व्यक्ती कसन अपेक्ष करता त्या प्रमाणे तुम्ही चलतात. तो व्यक्ती टायमाक मस्त किंमत देता. सो तागेल टायमाक समजावून तुम्ही व्यवहार करतात. आता देवाले आमी कशी करचे. देव कसन अपेक्ष करता.
फर्स्ट ऑफ ऑल कसने अपेक्ष करना हे जाऊ का त्या जाऊ का असल जाऊ का तसल जाऊ का ताण अपेक्ष करचे कसन की म्हळ्यारी एक विश्वासू आणि माझे तू कितलं भक्ती दवरता हे मस्त तो अपेक्ष करता आणि कसण्याची अपेक्ष करना पैसे कितलं देता तुम्ही कसन वैभव करतात कसने ताक लागील सो केन्ना देव विश्वासू भक्ती प्रीती त्याग हे विचारता आम्ही त्याची रीतीर आम्ही चल्ल्यार पुरो देव पावता तुमगे लक्ष्मी व्यंकटरमण पावता आणि खंय वचका म्हणना कशी कर का म्हण किती रे एक सिंपल जाऊन गेलं तुम्ही सांगता जाल्यार आमगेला तू सांगितलं असा पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहम उपहृतम भक्त्या अश्नामी प्रयतात्मनः म्हणून भगवद्गीतेन सांगले तांतू उठू बरेल पळया पत्र पुष्प फल तोय यो मे उठवशी बरेल असा तुम्ही पत्र दिया ताजेन वैके संतुष्टीत जाता फल दिया ताजेन वैकेची हांव संतुष्टीत जाता तोय उद्दा दिया ताजेन वैकेची हांव संतुष्टीत जाता पुष्प दिया ताजेन वैके संतुष्टीत जाता खाली वस्तू दिल्यार संतुष्टीत जायना त्यातून त्या मुखार श्लोकांत हे करताना यो मे भक्त्या प्रयच्छति तुम्ही फल दिया फूल दिया उद्दा दिया कसने दिया किंतु यो मे भक्त्या प्रयच्छति कोण ते भक्तीन म्हाका दिता ते हांव घेता म्हणून सांगितलं असं विना कोणाकी दाखवू का म्हणून गेलो ताण 1 किलो दवर म्हण हांव 2 किलो दवरता ताण 2 किलो दवर म्हण हांव 3 किलो दवरता अशी केल्यार काही मेळना त्यातून केन्नाही कसनय ही हे करताना देवाला अपेक्ष कसन की म्हळ्यारी तो कशी म्हाका भावन दवरता मागेल बद्दल ते तो मस्त पळोवंक घेता त्यातून भावग्राही जनार्दन म्हणून सांगितलं असं मनुष्याले भावन तो ग्रहण करता विना तुम्ही कसन तू हे केले कित केले ते पळयना तू एक कण वैकेची देवाक भक्तीन दिलं म्हळ्यार त्या वैके स्वीकारता तू 1 किलो वैके भक्तीन दिले त्या वैके स्वीकारता त्यातून कृष्णने सुधामाले जर ते संदर्भ जर तुम्ही लक्षांत घेतले रे सुदामान दिले खाली फोव मात्र खाली फोव दिले तेही कितले एक मुष्टी बरकी एक हंतो हाल तित मात्र ताणे देवाक समर्पण केलं किंतु कशी समर्पण केलंय तागेल हंतू त्या प्रीती आशिल्ली ते भक्ती आशिल्ली त्या रुपारीची ताणे देवाक समर्पण केलंय तज्जेनुची कृष्ण संतुष्टीत जाऊन सुदामाक सांगितलं आशिल्ले वैके दिले सांगचे काही लो किंतु त्या वैकेची सांग नाशीची हागेल्या मनात कसन कष्ट असा उठूची देवानाची उठू हे अवलोकन करून घेणं तान वापस घरा वचून पावेपर्यंत ताक तितले श्रीमंत करून घेऊन तान पेटेले अर्थात सांग का म्हणून देवाले खाली तुम्ही बरे रीतीने प्रेमपूर्व जाऊन गेलो तुम्ही समर्पण त्याग केलं म्हणून पुरो देव स्वतः उठूची समजून घेणं आमका उठूची अवलोकन करून घेणं आमका उठूचे अनुग्रह करता त्या निमित्तानं आमका एक विश्वासू आणि दृढ भक्ती आमगेल कशी की म्हळ्यारी विश्वासांत वैक्याची केलो पंता वैर तो बुजता केन्ना केन्ना आमकां जावंक आशिल्ली तशी जालना केन्ना आमकां कश्ट आयले हे आज जावंक आशिल्ले देवान पाविलना कसकी निमित्तान कसकी जालना घडिलना तेन्ना आनी एक पंत म्हणून वता केन्नाही चड सेव करतालो आतां सेव कमी करता कसन मारे इतल्यांनी सेव केले इतले आरोग्याचे हे केले कसन मेळ्ळे म्हाका त्यातून खंयचेही परिस्थिती उरो जगत तांतू तुमगे विरुद्ध जाल्यार वेके अडना किंतु देवाचेर विश्वास मात्र तुम्ही सोडना करचे आमी देवाचेर विश्वास सोडल्यारी देवान आमकां कित्याक पोसका आमकां कित्याक ताण रक्षण करतालो करवितालो तोचीची आणि ताजेरय आमी विश्वास दवरना जाल्यारी तांतू काही आमकां अर्थ ना त्यातून देवान केन्नाही चडत्यान चड आमगेले कसं विचार की म्हळ्यार एक भक्ती आणि विश्वास तित मात्र तो अपेक्ष करता विना बाकी कसनेची तो आमगेले अपेक्ष करना त्यातून एक भजन असा मीराबाईले एक भजन सांगतात की तांतू तुम मीरा के जैसे बुलाते नहीं तुम मीरा के जैसे खिलाते नहीं तुम मीरा के जैसे सुलाते नहीं म्हळ्यार कंपॅरिझन करताना कोणाले आमी हे करता त्याची मीराबाईनं आपेलेरी देव धावून घेऊन येता मीराबाईन आपेल तशीची जर तू आपेल्यार कृष्ण धावून येता मीराबाईन जर तिने बरे रीते हे केल्यार श्रीकृष्ण परमात्मा शयन करता सो अशी मीराबाईल एक भक्तीक एक सांगितलं तसं एक भजन असा सो तशी
मीराबाईनं कृष्णाक वलवल कशी की म्हण खाली भक्तीनं खाली ती गेल्या निस्वार्थ भक्तीनं तिने हे केलं. आमगेल भक्तीन तू स्वार्थ उरणाशी उरता. आमगेल कशी की म्हणारी आम्ही देवाले की आम्ही हे करताची की हे केल्यार आम्ही हे करताची त्या दिल्यार हे करताची केलो हरके घालून घेताचे ना म्हणण्याचे मी चूक म्हणण्याचे आम्ही केलो लोकाले एक तागेले एक भावना देवा मागेले एक काम जावचं आसा त्या जाल्ल्यारी तुका हांव ओपसिता ओके बट टू टाइम ह्याची स्ट्रॅटेजी वर्क जाता म्हणून तुम्ही लॅक नाकायचे. तुम्ही उठू टायमार हे करता हे जाता त्या जाल्यार हे जाता तुम्ही कसं करता साची खाली देवाक भांगर दिता म्हळ्यार भांगर दिल्यार तुमगेले काम जाता म्हणून तुम्ही लेखल्यारी ते मस्त चुकी. तू भांगर दिलाय रुपये दिल कुडाना देव काम करून दिता हे लेख नाकाची. ते दिताना तुमगेल भावन कशी असा ते मस्त तो पळोवंक येता. त्या निमित्तान आम्ही सांगितलं भावग्राही जनार्दन एकंतू येता भगवद्गीतेन तुची योगक्षेमम वहाम्यहम म्हणून बरेले. म्हणजे अर्थ कसा नाही तुगेले योगक्षेम उठू कोण हांव वैसून घेता म्हणून जबाबदारी हांव घेता म्हणून कृष्णान सांगितलं तसं एक तंतू एक वचन येता. म्हणजे तुमगेला अर्थ कसा नाही कसने कष्ट आयल्यार वयते ताणे रक्षण करता योगक्षेम वहामी अहम हांव तुमगेल उठूची योगक्षेम हांव रक्षण करता म्हणून हे करताना एक अशीच एक संदर्भ येता. एक पंडितू व्हड पंडितू किंतु घरान तू मस्त गरीब तन आशिल्ले कष्ट आशिल्ले घरान तू चेवडू शिक्षक आसाची तांकां पोटाक घालचेक खाण ना. एक सायड बायल गौजी मारता आसाची तुम्ही कसं करता आसाची चेवडू इतला आसाची कसनेच हांगा घरांत पैसे ना दारिद्र्य आसा कसनेची अन्न कसनेची धान्य ना काही ना चेवडू कसं घालचे आमी अशी तशी म्हणून ती एक सायड प्रेशर घालता आसा बायल एक सायड प्रेशर घालता आसा. एक दिकान चेवडू पळयले तांकां खाण कसं घालचे ते एक दिसता आसा. घरांत कसने ना पैसेही ना अशें आसतना ते व्यक्तीक दिसले पंडित की भगवद्गीतेन सांगिल्ले श्लोक हे खरे की फाल्स. योगक्षेमम वहाम्यहम म्हणून केन्ना सांगले आज म्हाका कितले कष्ट आयले घरांत पैसे ना धान्य ना कसनेची एक चेवडूवांक खावचे घाल्या म्हळ्यार कसने मागले ना. तशें आसतना भगवद्गीते हे वचन सत्य की कसं नाही म्हणले एक अशें एक संशय येवन गेलो ते वाक्य खाट घालून सोडले. योगक्षेमम वहाम्य म्हण तांबडी गीट घालून सोडले. आज कसं करचे तांबडी गीट घालून गेलो प्रयत्न कर का म्हण कितें हो भायर गेलो कोण यजमानू भायर वता खंय तरी वचून गेलो धान्य की कसने तरी एक घेवन गेलो चेवडूवांक पोटाक आनी घाल का बायलील रक्षण कर का घर चलो का म्हण कितें भायर वता. भायर वतानाची घराक एक बैला गाडी येता. त्या बैला गाडीन तू उठू धान्य उठू तरेचे तरकारी उठू रितीचे कसकसन एक घराक सामान जाऊ का उठू सामान येता. उठू सामान येऊन गेलो तो कोण व्यक्ती असा उठूची देवूसून घेवन वता तेन्ना ती बायल चौकशी करता हे कोण हाण दिले कसं नाही किते म्हणून तिका मनान तेले तेन्ना तिने आलोचन करून घेतले. हा मागेल बामूण भायर गेला न्ही यजमानान बैला गाडी पेटून घेवन सामान पयलीं पेटून दिले उरताले मागेले यजमान कडे येता म्हणून लेखून घेनो हा मागेले यजमानान पेटयलं म्हणून तीन आलोचन हा मागेले तीन म्हळ्यार तिने सविल नेवे तुम्ही कसं करता आसाची कितें करता आसाची अशी तशी म्हणून गेलो तीन तोंडायली तशी हे केले. हा आता मागेले यजमानान उठूची सामान पेटोवन दिले यजमान मागची तुल्यान येता सुरताले म्हणून आलोचन केले. कडे चौकश विचारले कसं नाही कितें म्हणून तेन्ना तो काही उलयताना आणि थंय सांगताना जिब्बी कशी एक घाय जाल्ली उरता. जिब्बी केन्नाय पळया जिब्बी कसने तरी एक घाय जाल्यार उलोवचें कश्ट जाता. तेतून त्या जिब्बीर एक घाय जाले तेतून तो व्यक्ती कसने उलयनाशीची तशीची वता. थोडे वेळ जाले नंतर यजमान येता. यजमान आयले नंतर ताका आश्चर्य दिसता इतलं सामान हे ते उठू कशी येवन पावलं हांगा म्हणून. तेन्ना बायलेक चौकशी करता हे सामान उठू कशी आयले एक बैला गाडी आयले तातूंत उठूची सामान आनी आशिल्लें तो व्यक्ती हाण गेलो हांगा दवरून गेलो तुम्ही पेटयल म्हणून हांव लेखले म्हणून गेलो. बायल सांगता तेन्ना बामूण सांगता हांव काही पेटयल ना म्हाका निक कसं मेळना आता हे सामान हांगा कशें आयलें तेही म्हाका गोतना म्हणटना तो व्यक्ती कोण कसं नाही कितें म्हणटना ते व्यक्तीन सांगले तागे जिब्बीक एक घाय जाल्ले उलोवचें एक जाता नाशिल्ले म्हणून सांगताना तेन्ना ते पंडिताक कळले
हांव ते भगवद्गीतेक कसन एक योगक्षेमम वहाम्यं कसन ते खाट घाल्ले ते खाट त्या व्यक्ती मुळे कोणेनी तो जी देव तागेले जिब्बेरी घाय येईल तशी जाले तेन्ना ताका कळ्ळें हांव व्हड चूक केलें ते योगक्षेमम वहाम्यहम म्हणल्या का गीट घाल्ले म्हाका व्हड चूक जाल्या म्हणून तान पंडितान हें कोरून न्हू ते वापस तान पुसून घाले म्हळ्यार जर तुमकां भावन आसा तुमकां विश्वास आसा देव रक्षण करता म्हळ्यार तेन्ना आमकां खंयचेय रितीर वैकेची भिव कामून ना तो ची देव त्या भगवद्गीतेन कसन श्लोक सांगले त्याची ची सत्य करून दिता तसं एक लक्ष्मी वेंकटरमण देवा लेगीत तुम्ही वैके प्रार्थना केले की स्वाम्यान हांग येऊ का स्वाम्यान हांग येऊ का स्वाम्यान हांग येऊ का कितली वर्ष जाल्यार वैकेची देवान ते विश्वास सत्य करून दिला आसा अनेक पंत आयले स्वाम्यान बेरोळ्ळी येऊ का बेरोळ्ळी येऊ का बेरोळ्ळी येऊ का किंतु आज आम्ही आयले आणि हांगा 7 दिवसाचे वास्तव्य हांगा आम्ही अवकाश कोण दिले हांग एक कसन की म्हळ्यार 7 नंबराचे मस्तीतले गांठी आसा कित्याक म्हण आताची आमगोत नाशिल्ले म्हण गोत आशिल्ले किंतु अध्यक्षांनी सांगले की आमगेल पुनर्प्रतिष्ठा म्हालगड स्वामीन केल्ले ते आमकां गोत आशिल्ले किंतु कितले वर्षाचे आमकां गोत नाशिल्ले आमगेल गुरु स्वामीन हांगा घेवन प्रतिश्ठा केल्ले आमकां गोत आसा तेन्ना अशी वास्तव्याचे नाशिल्ले तेन्ना अशी रूम हे तेने आशिल्ले आमकां गोत आसा तेन्ना स्वाम्यान मडलाचेची एक हे केलें तेन्ना थंय स्नान करून घेवन हांगा प्रतिश्ठा करून दिला आसा तेन्ना रोड वयके सम नाशिल्ले तसंच संदर्भारी आमगेले स्वामी हांगा येवन घेवन वास्तव करून घेवन ते मडलाचे हांतू कसन केल्ले तांणे ते कुटीर केल्ले तांतूच स्वाम्यान वास्तव करून घेवन थंय स्नान करून घेवन हांगा प्रतिश्ठा करून दिले तसले एक आमगेले स्वाम्यान प्रतिश्ठा केला आज उडकास सर्व लोकांक घेतिल्लो आसा 43 वर्षा पयले आमगेले स्वाम्यान हांगा प्रतिष्ठापन केले पुनर्प्रतिष्ठा केले 4 थंय 7 आयले आज 25 तारीख 2/5 आयले 7 दिवसाचे मुक्काम थंय आनी 7 आयले आसा सो अशी 7 संख्येची एक गांठी बेरोळ्ळीक आसा अंतू चड समय आमी वैके आज घेनाची मुखावेल दिवसांतू वापस हांगा सभा कार्यक्रमांनी दवरिल्लो आसा किंतु आयच्या दिवसाक इतले भक्तीपूर्वक जावन गांव वैकेची सान म्हणून तुम्ही लेखताले ना हांगा जनसंख्या ना जे आमगेल जन वैकेची थोडे कमी आसूं उरताले किंतु एक मन आणतो स्वामी प्रथम पण तेताची ओढ रितीर आम्ही स्वागत करता म्हणून तुमगेल त्या भावनाच पळय कशी देव भावग्राही जनार्दन तशी गुरु वैकेची तुमगेल भावनाचीच आम्ही स्वीकारता विना ताजे किंता चड आमकां कसनय अपेक्षा ना आणि राम नाम जप वैकेच हांगा घडत आसा ते राम नाम जपांत वैकेची बहुसंख्येन राम नाम जावचे तशी सर्व लोकांना प्रयत्न घेवचे वनभोजना कार्यक्रम आसा आम्ही ऐकले बेरोळ्ळी वनभोजन किंतु केन्नाही पळोवचे तशें अवकाश मेळनाशिल्ले किंतु अंदू वर्ष स्वतः हांगा उपस्थितींतू लक्ष्मी वेंकटरमण देवालय वनभोजनोत्सव पळोवत आसले एक संदर्भ देवाला अनुग्रहान प्राप्त जाल्लो आसा आमी वैकेची तांतू सहभाग जाताची तशीची अनेक कडे 1-2-3 कडे वचत आसले एक संदर्भय आमी दवरिल्लो आसा त्या विशयी वैकेची हांगाची आडळित मंडळी तुमगेले दराक प्रस्तुत करताले आयच्या दिवसाक हृतपूर्वक जावन मठा गौरवाक समजावन स्वामीक संतुष्टीत जावं तशी तुम्ही सर्व लोकांना स्वागत इत्यादी केले बद्दल आम्ही संतोष व्यक्त करताची देव सगळ्यांक बर घडवो तुमगेल घरांतू तुम्ही करता आसले उद्योग व्यवसायांतू बेरोळे श्री लक्ष्मी वेंकटरमण देवस्थानाचे प्राकारांतू वैदिक वर्ग तांगेले वैयक्तिक जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद परभाषणाचा मी मंगल घडयताची श्री कृष्णार्पणमस्तु श्रीमद कमलानाथ तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद द्वारकानाथ तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की सर्वांकाची आयिल्ले सर्वांका जी भोजन व्यवस्था आम्ही हेच सभा मंडपा भितर दवरले पण गडबड करतना आणि वचना आयचे भोजन प्रसाद स्वीकार करून वचपा म्हणून सर्वांना एक विनंती करून घेता धन्यवाद स्वाम्यान वेदिके वेल्यान उठावच केलं पहिले कोणे उठावचे सर्वांनी थंय तांगेल्या आसनाचेर बसका म्हणून विनंती
श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की संस्थान गोकर्ण पत्रकारिता जीवोत्तम मंडळ की परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की श्री संस्थान गोकर्ण पत्रकारिता जीवोत्तम मठाधीश परम पूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की सर्वांक भोजन व्यवस्था हांगा जाता पण गडबड करका म्हणना चंद कोरनो हांगा तुमका आमगेले स्वयंसेवक वर्ग तुमका वाडचे तयार जावन आसा अशिल्ल्या भितर एक टाइम आमी तर थोडो वेळ तुम्ही आमगेल्या खातीर समय वेळ करका म्हणून विनंती करूं घेता धन्यवाद. ಈಗ ಕಡೆಗೆ ರೆಡಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೆ ಅಲ್ಲಿಂದ ತಗೊಂಡು ಬಂದ್ರು.